यूट्यूब वर बीसीएन सिटी न्यूज पाहण्यासाठी सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भुसावळ राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वर असलेल्या कपिल नगरवासियांनी स्वतंत्र भुयारी मार्ग अथवा सर्व्हिस रोडची व्यवस्था करण्यात यावी या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन केलंय. भुसावळ येथे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वर असलेल्या कपिल नगर परिसरात राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 चे चौपदरीकरणाचे काम सुरू आहे. मात्र या परिसरात स्वतंत्र भुयारी मार्ग अथवा सर्व्हिस रोडची व्यवस्था करण्यात आलेली नाही, त्यामुळे भविष्यात कपिल नगर परिसरातील नागरिक महामार्गावरूनच ये जा करणे धोक्याचं ठरणार आहे. त्यामुळे कपिल नगर परिसरात स्वतंत्र भुयारी मार्ग अथवा सर्व्हिस रोड करावा या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वर आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये महिला मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या. गेले 3 तासांपासून महामार्ग रोखून धरला होता, तर 3 ते 4 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. पर्यंत यांनी या मागणीकडे दुर्लक्ष केलेलं आहे, त्याकरिता आज वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत आम्ही रास्ता रोको करीत आहोत आणि जोपर्यंत आम्हाला ठोस असे आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आणि हा रास्ता रोको आंदोलन असंच चालू राहील. आळा पवार वंचित बहुजन युवक आघाडी या ठिकाणी गेल्या 2 वर्षापासून सातत्याने वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही कपिलवस्तूनगरला भुयारी मार्ग अथवा सर्व्हिस रोड या ठिकाणी स्वतंत्र दिला पाहिजे या मागणीसाठी सातत्याने पाठपुरावा करीत आहोत. आणि पाठपुरावा करीत असताना इथलं प्राधिकरण राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी देत नाही आहे, कुठल्याही प्रकारचं उत्तर आम्हाला मिळत नाही आहे. इथले मुजोर अधिकारी कुठल्याही प्रकारे या ठिकाणी आम्हाला लेखी द्यायला तयार नाही, परंतु आम्ही यांना ठणकावून सांगितलेलं आहे जोपर्यंत या ठिकाणी आम्हाला लेखी आश्वासन मिळणार नाही तोपर्यंत आज या ठिकाणी आम्ही जो रास्ता रोको आंदोलन पुकारलेला आहे तो आम्ही कदापि मागे घेणार नाही. मी शमीभा पाटील, वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य. आज ज्या विषयाला घेऊन वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं ज्या हे आंदोलन इथं दीपनगर कपिल वस्तीच्या संदर्भामध्ये पुकारण्यात आलंय, तर इथून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचा 4-वे जातोय आणि या 4-वेला लागून असलेली ही 1200-1500 घरांची वस्ती आहे. रस्ता मंजूर केला गेलाय, पण या रस्ता मंजूर केल्या गेल्यानंतर त्या रस्त्याला लागून असलेली ही जी वस्ती आहे यांच्यासाठी कुठल्याही प्रकारे इथे बोगदा असायला हवा होता, कारण रस्त्याला लागूनच वस्ती आहे आणि त्यांची जे येण्याजाण्याचे मार्ग आहेत त्यासाठी पब्लिक रोड इथे तयार केला गेलेला नाहीये. गेल्या 2 वर्षापूर्वी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनंच याविषयी राष्ट्रीय प्राधिकरणाकडे महामार्ग प्राधिकरणाकडे म्हणणं मांडलं गेलं होतं, पण महामार्ग प्राधिकरणाने पण या विषयाची टाळाटाळ केली आणि आज मग अखेर आंदोलनाचा पवित्रा घेऊन इथं हे म्हणणं मांडणं करावं लागतंय, कारण रस्त्याला लागून असलेली वस्ती आहे, श्रमिकांची वस्ती आहे, हातावर पोट भरणारी वस्ती आहे, त्यांना रस्ता ओलांडूनच आपली कामं करण्यासाठी दुसऱ्या शहरांमध्ये शेतांमध्ये जावं लागतं. शाळेमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांना पण शाळेत जाण्यासाठी रस्ता ओलांडूनच जावं लागतं, त्यासाठी बोगदा असणं हे खूप गरजेचं आहे. त्यासोबतच महामार्ग प्राधिकरणाच्या नियमावलीनुसार रस्त्याला लागून असलेला जो काही भाग आहे, जे गाव आहे, त्या गावामध्ये विकास झाला पाहिजे, त्यांच्यासाठी एक प्राथमिक मूलभूत सुविधांचा आराखडा त्याच्याशी मंजूर केलेला असतो, त्याविषयी पण कुठलंही काम झालेलं नाही आहे. या सगळ्या प्रश्नांना धरून आज हे आंदोलन केलं जात आहे. जोपर्यंत आम्हाला लिखित स्वरूपामध्ये ठोस अशी कारवाई करून न्याय मिळणार नाही अशा पद्धतीने जोपर्यंत अधिकारी देणार नाहीत तोपर्यंत हे आंदोलन मागे घेतलं जाणार नाही. यूट्यूबवर बीसीएन सिटी न्यूज पाहण्यासाठी सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.